सक्कर जीएसबी बांधवांक आमगेल मोगाच नमस्कार हांव कारकळदकुन विद्या आम्ही एक तारमयल तिजोरी म्हणजे किरुनाटक मेगल टीमा वाटो प्रस्तुत केलेलं आस हे कोणाके संबंध पाविल नाही आणि हे केवल काल्पनिक म्हणून सांगूक इष्ट पावता आता कोविड-19 निमित्त आमका करेक्ट स्टेज काही मेळलेलं ना तश दुखून आम्ही घरांतूची अंगणांतू कोरनू हे पेटयत असती धन्यवाद जाय तिच्या हा जायच्या भाग्या ताले हल्ले पेस्ट आडी गोहे सरला अयो अयो तुम्ही उठायली की हा ह्या 4 दिवस जाऊ तिथला सांगतो राबा हाव काढ देता दसल गोहे ते न हांडी राबा इथे वेस्ट करते असलं म्हणतो गया आईला तू एक केदन सुधारती मागके खै गांठी पडली की तू गया त्याचा दान कशी आहे सतीशा अरे विवेका बैस आईलो हा जायत हा विवेकण्णा कसं काही संकवन्ने तू संदकोन तूप घालनो चरचरी दोन पोळ काण हाडू की नक्का बा नक्का नक्का तू खाव नाही मंत्र हडता हडता असं नक्का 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 फुडली वेळा खावनो 2 दीस पोट सबना आशिले बा तिगेल पोळ खावन हांव काही वच्चे हा कितरे विवेका कितरे आईलो काय ना रे सतीशा म्हाका एक काम जन जावका आशिले मागेल बायले मस्त काम करू काय कळना तशी एक काम जन तुगेल गुर्तार कोणी आसा की असं रे एक मायस बाई बाई तुका केदन जावक आशिल्ले म्हाका पाय दुखून आयले रे जाता खंयची गावची हंगावे ना ती 1 आवर सायडाची आसती हंगाची ती काही काम जावका म्हणतशिली बाई हा पळूया आता हांव फोन करून उलोवन तुका एक कोण दिव्या जायत अब्बा आजी पुरो हो जाले घरा काम करून काय मातीन कोरनात गो हांव सतीशाले वचून सांगला एक जन असले करून दी म्हणून ताका ताण म्हणला आज पेटयता म्हणला आता येवचो पुरो आईला पुरोशिला हा तुझे गो कापी ना म्हणता आणि करता एक वेळ बैसून घेता बैसे तू राणी म्हणते राणी म्हणके महाराणी म्हणके इथे बैसा तुम्ही सोडाची या गंगा काय टेन्शन कोरनात गो आज सतीशानं एक महिने पेटयता म्हणून म्हणला आता येवच्या काही पुरो कळवे कसं निघते सकाळी पुढे सोडाची कसं गो तुझेले विवेकण्णा कोणती आईच दिसता विवेकण्णा हो आम्ही आई डिस्टर्ब झाली की हा बा कसं डिस्टर्ब हो हीच वे माई सतीशान सांगितलंय हा बाई तार माई म्हणू कामची हो ना मम्मा नमस्कार नमस्कार मम्मा माय घरा कामन पुरा करते की कोयराप रंगाप कळतं पुरा कळतं चरडा के पळोचा आशा पुरा जायत बाई गो रुपा चहा पिऊन झाली की ना गो आणि पिऊ का मी गेले आताच टाइम तुम्ही करताना मका एक वर हातात की बस गो बैसा तुम्ही बैसा की कसं काही सतीशू आणि काय ना अशीच म्हणल्या तुमच्या बघे विशेष काम अजून जाय काही म्हणून काही कापून आणल्या ये या तन्ने जला कसं स्पेशल गो आजी हो मिगेल पेटी सोडली यमा ही मिगेल पेटी मिगेल जीवा गाळटी
आयचे पुरे काम जल्ले आणि तडे निद्दता पय्या गांटी पुरा दूकी माये माये हा चहा पिठ गाळून दवरला शिल्पळेल की तुम्ही खंयची सुण्यान वेल्ले गीत गी कसं नाही तुमच्या थंय तरी ऐकत असं कसं झालं काय ना गो चहा पिठो दवरला हा कोयराचे दिवसाक म्हणून हो त्या हा वेल्ले अय्यो नाही कसं लाग आमक त्या सुकायला दान कसं जायना वे सगो असं हा या कंच्या किती पवन आता नवे वे ही ह्या कोरनेची कोरने घालच्यात आत घेवच्या जात आमगेल मी तिना हो भारी छंदस गो ड्रेस छंदस राईट एकटा हा जायत गो नाव भाग्य काही दौर्भाग्य आशील अशील खावच्या समित योग नाही का बामण कितलं चांग अस यो माई वसरी काम अस पायक पीठ वाटू अस यो यो पुता जायत जायत येता माई माई कसं कसं गे पुता? माई हा, दे गो पुता हे माई न कसं घेऊन येत की सगळं दिवस पेटी घेऊन बोलता कुंबडा पत्ताने एक पेटी घेऊन येता इदन घासीताने एक पेटी घेऊन रानपे रगी घेऊन येता बा हे पेटीर कसं नसली तसं ना कसं केला गो कुरंबोळ येत असं होय ग हा मी गेले एक नंबराक दुवे नंबर गो एक कॉल कोण दी गो मका हा राब केल्ली वे ना बा मिस कॉल दिला तेच करतले ए देवा तुक सांगची बदला नु तो बशिलायक तू जीवत म्हणारी कोणा काही करतल नाही तू फोन गॅसा मांत्र करतली म्हणून तेत्ताल तिगेल फोन राब चिके पळया येतली म्हणून बसता हांव. हा आईली गो हा आईला घ्या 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 हॅलो कशी असतो पुता वय भरती मास भरली न्हू तुका 9 महिने जाल नवे वय वगवगी अंगाला नी बोर दवरी हांगा रज निमगो न्हू वगी येता जायत गो पुता जायत जायत घे गो हे कोळा बंद कर हा कृपा कसं केला गो कुरंबोळ येत असं काय ना गो बाक्या बकले घरचे ना पत्राडे पान दिला ना तसे ते पत्राड केल्या हो पत्रड वे काय बारिष्ट मिगेल बाम ना के बारिष्ट वै राब घाटता करडे घाल हांडी हा पैसा वा आईची खर्च वरलाय भाग्य हे त्यांना बाटलीन खास झालं ना 9 बाटली घेऊन ये ग अयो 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 तुम्ही कसं उधार केली वे हांव एक गण तुला धाल निस्तूच्या दवरलेले उधार कोण कैर केली वे कसं असतं तू कसं उधार केलं ऊन निघाल म्हणता दोन एक थंब बशिलो आज एक पाव तशिले हे रामा कशी तू गेलो टू वांका आता कसं जल्ले म्हणून सांगा हांव कशी तू गेलो टू वांका आता कसं जल्ले म्हणून सांगा अशी चुनासी ग तू इथे करता तुगे सृष्टीक ब्रह्मभुई रडता पैसो आशील हंगवंता ना जल कोण
कशी तू गेलो टू भांजका हाव कशी तू गेलो टू भांजका तो मस्त वड्डोच्या कपोळो का खर्चुनाची हंगाती तू लोको का तू कशी गांठी पडली म्हाका हाव तुका सोन बत्ता नाक म्हणता हाव कशी तू गेलो टू भांजका झाला रे एक थंब वेस्ट केली मग तुम्ही हे देवा तुले बाल अंडे गल्ले विलवर जल्ली मू रुपा घे मग तू गेल्या पत्र डेकोरेंट बैठो हा ते कसं दोन नाही झाला कोणाक गो हे हॅम गेल जावेला कंचिकी चढवा दिसता म्हणाली ताका नक्का कशी पळोवचा काही छंदच ना ताका 4 दिवस जाऊन काढया म्हणून घेऊन नाही ती आणि काय असं तार माई दिसना ती हंगा मेडिकलला गेल्या मात्र अडचण हा आता कामांच्या आणि नमगून दशनाबा तिथं गो कसं झालं तू काय बोलतो ती अंगेल करकड काम असेल ना ती बुद्धी माक गोत ना इतले दिल्लारी पाहुणा तिका कालच्या पैसे तू दिल्लारी पाहून ती तोड फुकून बसता रस्सने नादतलारी होता मट्टा काय होणी ना तिका हंगे ते तशना गो पुरा काम नीट करता चढ म्हातारांनी होऊ नका म्हातार मागीर एक पण सकल गालची बुद्धी ती गेली मागीर आमक कसल्या का विंगड जनावर घरा विषयानी करूत बसले मळ्यावर आधी कसं ने खाण केला काय ना गो तायकीड आंबडकर का म्हणलं का हो ताई किती पडव्या तर तांची के चढ करी तुका जाव चला पालला आणि सिन्नून दिसता हा जाय जाय तशी मकाई चारी दी करून का हा जाय येता हा जाय पुरा काम गेले निघता आणि वै गो कंट इक्र जल्ले कसं निदो चालो चन्नावे ते फोन दवर नियो हा आई गेली खरी बाये सगळी जगतस कोण पळवया ये कशी करच बा हॅलो हॅलो हांव माये भाग्या उलयचे हा कसं मग भाग्या हा तुगेले दुवेल फोन आयिले वय वे कसं काही ते गोत ना आता वच का काही तू वय वे हॉस्पिटल वच का काही जायत को जायत दवरता हा हा कशी दवर म्हणून कळलं नाहीये कसं मी असं दवरिया यो देवा आणि इद्दला मू कशी जागू होत कसं नाही असं हाव काय करून होता देवेला कसं जल आली पळून येतं इथे मी काय चैन देऊ पडेल का तुम्ही कसं गो कसं सांगता काल असेल गळ्यात अम्मान करून दिला चैन दिसता ना पुराकडे तो दिला पळते वासरे जेव्हा ते वासू का काही वत्ता वासरी पडेला नाण्या पडेल पुराकडे पळून झालं काही दिसता ना मी काय चैन असताले काही वत्ता तुम्ही एक गुर्तू ना अर्थ ना कोण कोण आण का मारा बो सांगा सकाळ खेळ माई दिसाना निघाल चैन दिसाना राब बचिके गोत नाशी कसं सांगू नका कोणाला बरे अपवाद घालची पुढे 4 वेळा आलोचन करका काही वक्त चैन असताल काही जो तुका मात्यार बस करेल चढ झाला काम जन जाई मिळेली यो बोला काही गेली म्हणून काही वत्ता घरान तो असताल काय तुमक मेळ्ळी ना तुक मेळ्ळवे म्हाका काही मेळ्ळी तुका आतां बोस नांगो काही दवरता म्हणून तुका गोतू हे बंगरा मल्लार बंगार घेवचो शेसवानी
अम्मा दिलेलं म्हणतो का ज्वेरी मग तिगे पेटी वेरी दवळ कसं पेटी गुती? पण करतात कसं वनू कोण पडता नका बाती येऊ कसं दवरला काही वताने घेऊन होतं हे पेटी म्हणून तू असता हांव सांगता मग गोत ना कसं जायचं अँकर ओपन करच मामा ओपन कोण पडायचा कसं कोण चांगली ऐकत असतो कसं जायचं अँकर हे कसं नाही पूर्ण काम पुरावून जाऊन घेतल्या हा म्हण मिळायचं चला शेषना गोती म्हणून संध्यावर तुझ्या ना सही नाही ना ते बाई ना मग जाऊ तीची घेऊन संपवला तुझ्या एक संशय परिवार जाऊ त्याकडे पोलीस कंप्लेंट दिली खरी माही तू खरी चमकलेली सांगे नाशी काय ना मम्मा काली रात्री तुमगे बाईले न फोन अंगा दवरलेले तसे फोन येईल म्हणून काढले पळयत ना बागेल फोन तंतू तुगेल दुवेक ऍडमिट केला ते आस्पत्रेक बाळान तिऱ्याक ताजी कतीर हांव तुम्ही नीट दोन आशिल्ली मम्मा एक उत्तर सांगून येत जाशील बा तुम्ही नीट दोन आशिल्ली ती जागोत नाका म्हणून हांव बागेला लॉक केल्लेली किदा चमकली मम्मा तू किदेली मम्मा असं असं अंगल तिंबायला फक्त काय कुंभण काढा जायत मग आता कसं नाही तू निंबूच्या वचू नका तिक चैन ना म्हणून विषय कोळो चैन नका तिकडे गुण कळतं ना पळया पळगो पुता रुपा तुगेले ये जाऊ नाक कसं की तुगे बंगरा चैन दिसता शिरकला पळ्या जागृत कर पुता अब्बा चैन मेळ्ळा अम्मान मोगान दिला हांव सांगेन वे तुका कोण कोण अलवेरी आलोचन करतना कसले ना ಒಟ್ಟು ಒಪ್ಪೋದು गाव सोडल्याजल्वे ती मनीस पाप देवता मनीस राता रात्री पाप दुवेस ऍडमिट केला म्हणून हॉस्पिटला धावले आमचे उपद्रव दिवची नक्क म्हणून तू एक चूर आलोचन करता गो कोणाके अपवाद गलची पुढे माये माये कसं गो पुता तुम्ही कसं लहान तू पुरगेला खाण पुरो ಒಟ್ಟು ಕೊಂದವರ್ಚೆ इथे मम्मा तुम्ही पळेल वे पेटी ओपन करून बाई माये हा ओपन कोण पडेल निघेल चैन दिसानी म्हणून सांगून त्या कान पडेल ते- निघेल नी तीन चुकी झाली ते कसं म्हणल्यारी निगेल नात्र ಗೊತ್ತೇನಾ ते निगेल पाया मुळ गोंधळता पाप कसं कवत्या हाडला मम्मा कसं कवत्या हाडला म्हणून माक तुई तकडे कामार बिलकडे दिल्लल वेळारी ते हावे तू कांड उरते ಸ್ವಲ್ಪ चुकलल वेळारी नात्र दीमिया म्हणून आम्ही कसं की म्हणले की तू गेल पेटी पळानो कसं ನೇ ನಾ ಮಮ್ಮ ತಂತು कळली माई आमका ಈ ಪೇಟಿ ನಾಗೆಲ್ಲ ಜಾಯ್ನ ಮಮ್ಮ ಮಕ್ಕ ಅವನೇ घेऊन मत्ता हे रामचंद्र रूपा रूपा हा यो गो कसं गो रूपा काल एक भारी गलाटशी ऐकत अशील हांव मस्त बिझी अशील कामारी तशी कसं झाल काली काय ना गो निघेल चैन दिसा नाशिल्या हो कंचे त्या तुगेला अम्मान तिथून कोर दिलेल त्याने वही गो तेची चैन अम्मान दिलेले चैन दिसा नाशील चैन दिसा नाशिल माई दिसा नाशिले तर चोरी जलती म्हणून सांगून माईल बे संशय येऊन हो तू एक विषय सांगू का विसरली पण म्हाका तिगेल पयरी फोन येईल तिगेल दुवेला हॉस्पिटला दुखून मोस्टली तिगेल दुवेला बाळान तिऱ्याक फोन येईल ती म्हणून अर्जंट पेटाया ती म्हणून हांव कसं केलें हांव तुगेल मोबायलाक फोन केलें मागीर पळयला मागीर न्हू कळ्ळें वही गो हा मोबाईल हांगा दवरून नाशिले रात्री हा हांव मागीर तिक सांगलें अशें शिकई म्हणून मागीर ती मोस्टली चमकल दिसता तू कसं लातीन कसं नाही सांगा नी वही गो आम्ही निघो नाशिलीत म्हणून माईन कसा नाही सांगायला ते की टॉन्सन करी चैन नाशिले नाशिल्ले तिगे वेळ संशय येऊन नाशिल म्हाका तशें आमी सद्दिले तिगे पेटीन सोदिताना पुरगे कान मात्र शेतांचो माई ती मस्त बेजार झाली गो म्हाकाय बेजार झाली तिगे पेटी कान हे त्याला कोण पळयला तर मस्त बेजार झाली जाल्यार हांगे लेकरा तसं नाही मोद ना पुता म्हणून सांगली जाल्यार वासरी येवन म्हाका मस्त बेजार जाली तुमी पेटी तर ओपन कोण पळयला हांव तेका कंपनी न्ही म्हणून सांगलें त्या म्हाका आयकून मस्त बेजार जाली होद ना गो बेजार कोर न्हू गो कसं करू जाता आत्ता कालारी कसने चोराणीक जाल्ला म्हणले कुडले फस्ट संशय येवचे ती कामाची अलवैरी
जाला रे तू समज सोडू येत आशिल्लें गोत ना अशी विंगड जनाल वैरी संशय करूनच जाशिल्लें असो कसो करू जाता चेन मेळ्ळी नवे अब्बा अम्मान दिला नवाल चेन एक मेळ्ळा आजी कटिरीची ह्या कामाच्यान बिलावरी नाकू म्हूण सांगून तिका कामांतल्यान काडलें तशी तांकां सांबाळूय दिव का नवे हांव कसं केलें तें सांबाळ पुरा दुकान दवरून सकट घरा काम हांव करचें बैगो माये 8 दीस रज निंगिराल बाळांतिरे कमोरा पेटोन चोडले तिका ताजे होतो चरडो वांको चक्कुडी निप्पट म्हूण 4 पॅकेट घेवन घेवन पेटयता पूण गेल कांतुरे चड चरडो वांको म्हणून चक्कुली निप्पट दिल्ली वेतावे 4 पॅकेट चल गो असं गो चरडो नव्हे पापा खावोती आणि रूपा कसं गो आणि कसं म्हणला रे घे तुझा डब्बा आज कसं केला खवचाक